जळीतग्रस्तांच्या मदतीसाठी धावून येते एमके फाउंडेशन। आतापर्यंत जिल्ह्यातील 8 जळीतग्रस्त कुटुंबियांना दिला मदतीचा हात। दक्षिण सोलापूर तालुक्यातील कारकल येथील मल्लम्मा कोळी यांच्या शेतवस्तीला आग लागून धनधान्य आणि संसारोपयोगी साहित्य जळून भस्मसात झाले आहे। ही माहिती कारकल गावचे सरपंच अमोघ सिद्ध देशमुख आणि दादा मेटकरी यांनी एमके फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना दिली। माहिती मिळतो न मिळतो तोच महादेव कोगनुरे यांनी तातडीने नियोजन करत संसारोपयोगी साहित्य घेऊन कार्यकर्त्यांसह घटनास्थळी पोहोचले। संवेदनशील मनानं घडलेल्या घटनेची माहिती घेतली आणि आम्ही तुमच्या समवेत आहोत अशा शब्दात त्यांना धीर देत अगदी देवाऱ्यातील साहित्यासह संसारोपयोगी सर्व साहित्य गावातील प्रमुखासमक्ष कोळी कुटुंबियाकडे सुपूर्द करण्यात आलं। या नाहीतरी ಹ್ಯಾಂಗ ಹತ್ತಿದ್ಯಾ ಸಸ್ತ್ಯಾರು ಮಕ್ಕಳು ಎಲ್ಲ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಹೋಗಿರ್ರಿ ಅಂದ ನಾ ಇಲ್ಲೇ ಮನೆಯಾಗ ಇದ್ದೀನ್ರಿ। ಸಣ್ಣ ಹುಡುಗಿ ಹೇಳೋದಿಲ್ಲ ಕೇಳೋದಿಲ್ಲ, ಅದು ಹೋಗ್ಕಿರಂದ್ರೆ ಒಲಿ ಮ್ಯಾಗ ಬೊಗಣಿ ಇಟ್ಟು ಎಣ್ಣೆ ಹಾಕಿ ಉರಿ ಹಚ್ಚಿತ್ರಿ। ಅದು ಅನ್ನಲ್ಲ ಎಣ್ಣೆಗೆ ನೀರು ಬರ್ಕನ ಅದು ಒಮ್ಮೆ ಉರಿ ಹೋಗಿ ಮ್ಯಾಗ ಅಡ್ಡಿಗೆ ಹತ್ತಿತ್ರಿ। ಅಂತನ್ರಿ ನೀರು ಅದು ಹುಡ್ಕಾಡ್ದೇವ್ರಿ ನೆರಿವರಿ ಗಂಡಾಳ ಮಸ್ತ್ 10-15 ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಬಂದ್ರಿ। ಖರೆ ಅದು ಹೊಟ್ಟೆ ಏನಲ್ಲ ಆರ್ಲಿಲ್ರಿ, ನೀರು ಅಟ್ಟ ಪುರಾಟ ಆಲಿಲ್ರಿ, ಎಲ್ಲನೇ ಇದಾಗಿತ್ರಿ। या घटनेबाबत संवेदना व्यक्त करताना एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे म्हणाले, म्हणजे जेव्हा घर जळतो त्यावेळी त्यांच्या घरात काही भांडे नसतो, काही नसतं, म्हणून आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना पहिले जेवढं फूल नाही तर फुलाची पाकळी समजून लगेच लागणारे जे भांडे आहेत ते भांडे त्यांना आम्ही मदत करतो। आजसुद्धा आम्ही आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून जेवढा होतील तेवढा भांडे दिलेले आहेत आणि आम्ही प्रत्यक्ष पाहणी केल्यावर खूप नुकसान झालेलं आहे। आणि एवढंच आहे ते एक मुलगी घरात होती, ते आग लागल्यावर लगेच पळत आले, म्हणून काही जीवितहानी झाली नाही, ते एक आनंदाची बाब आहे। नुकसान झाले तर आपले गावातले सरपंच म्हणा, जे चांगले लोक त्यांच्या माध्यमातून मदत केले आहेत आणि सरपंच साहेबांनी सरकारकडून अजून त्यांना काय मदत करता येईल ते प्रयत्न करतीलच। फक्त मी तेवढाच धीर दिला की तुम्ही ह्याच्यातनं बाहेर पडा आणि डोक्यात कसं जेव्हा घरात पैसे ठेवलेले असतात, गरीब व्यक्ती काय मोठे बंगले वगैरे नसतात का काम करून जे पगार वगैरे आले असते 2-5 ठेवलेले असते, तसं काही नुकसान झाले ते पण त्यांना म्हणजे सरपंच साहेबांनी विनंती केलेली आहे, अजूनसुद्धा विनंती करतो त्यांनी पण त्यांच्या माध्यमातून त्यांना थोडं धीर आणि मदत करण्यात यावी। याशिवाय राजूरचे राधाकृष्ण पाटील, कारकलचे अमोघ सिद्ध देशमुख, रामचंद्र पाटील, प्रकाश गुड्डेवाडी, पोलीस पाटील तुकाराम काटकर यांनी एमके फाउंडेशनच्या या कार्याचं मुक्तकंठानं प्रशंसा करत कृतज्ञता व्यक्त केली। एकूणच एमके फाउंडेशनच्या मदतीमुळे कोळी कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे। फाउंडेशनच्या या मानवतावादी कामाचं आता तालुकाभर सर्वत्र कौतुक होत आहे। अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।